आज मी तुम्हाला भरली भेंडी दाखवणार आहे। तर भेंडी घेण्यापूर्वी आता बघा बाजारात आपण भेंडी घेतो ना, ती भेंडी कशी घ्यायची असते ते बघा, मी मागच्याला असं सांगितलं होतं की अशी पटकन मोडणारी पाहिजे, तेच मोडायला देत नाही, पण आपल्याला कळतं ह्याच्यावरनं की ही काय कोवळी आहे म्हणून, बघा अशी पटकन मोडणारी। तर मी ह्या भेंड्यांना सगळ्या स्वच्छ 3-4 वेळा धुवून पुसून म्हणजे फडक्याने पुसून घेतले आहेत। आता कशा कट करते ते बघा। आपल्याला आतमध्ये सारण भरायचं आहे, जसं आपण वांग्याचं भरीत करतो तसं। ह्याचे 2 तुकडे करणार आहे, मोठी नाही ठेवणार आहे मी, कारण आपल्याला ती पॅनमध्ये ती भाजी करायची आहे बघा। ही अशी चिरून ना मध्ये अशी म्हणजे अशी उघडून बघायची आतमध्ये काय कीड वगैरे आहे का। आणि हे बघा अशा प्रकारे मी ह्या सगळ्या भेंड्या ह्या काय करणार आहे, चिरून घेणार आहे बघा। ह्याचा देठ हा काढून टाकायचा आणि खालचा भाग पण काढून टाकायचा, ह्याचे मधोमध 2 भाग करायचे आणि जरासं असे ते काय करायचे, खाच मारायचे बघा अलगद अशी, आणि नंतर ती अलगद अशी उघडायची, अलगद उघडायची बघा असं। तर मी ह्या भेंड्या आहेत ना सगळ्या चिरून घेते आणि नंतर आतमध्ये जे सामान भरायचं आहे ना, कोवळी आहे भेंडी एकदम, आतमध्ये जास्त बिया पण नाहीत, ह्या पद्धतीने बघा। हे बघा, तर ह्या भेंड्या अशा चिरून घेते आणि आतमध्ये भरण्यासाठी एकदम सोपं आहे। आणि आपण एक भाजी तुम्हाला मी दाखवली होती, मसाल्याची भाजी दाखवली होती, मिरची टाकून भाजी, ही थोडीशी वेगळी, जरा तेच खाऊन मुलांना खरं सगळ्याच भेंडीची भाजी आवडते, पण त्यातल्या त्यात ही जरा गेले तर आणखीन आवडेल। आपण हे भरायचं आहे, ह्याच्यामध्ये सारण भरायचं आहे। आता काय लागणार आहे सारण तर बघा, मी खोबरं आहे ना, ओलं खोबरं जरा असं भाजून घेतलं आहे। आता पहिल्यांदा ह्याच्यामध्ये मीठ टाकते, आपण चवीनुसार, कारण आपण दुसरं मीठ वापरणार नाही आहोत, तर चवीनुसार मीठ घालायचं आहे। नंतर हे बघा लसूण, आलं आणि मिरची आणि थोडीशी कोथिंबीर, याचा ठेचा असा केलेला तो चवीला आपण जरासं घालायचं आहे बघा। तुम्हाला जास्त तिखट हवे असेल तर तुम्ही जास्त तिखट घालू शकता। आणि हे आपलं लाल तिखट ते थोडंसंच घालणार आहे। नंतर मुख्य म्हणजे याच्यामध्ये ही धनेपूड बघा, बाजारात डीमार्टला वगैरे मिळते, पण मी घरात ना धने गरम करून मी करून ठेवते ही, म्हणजे सगळ्यात आपल्या बऱ्याच ठिकाणी ही धनेपूड आपल्याला लागते अळगोड्या करताना किंवा पराठे करायचे असतील त्यावेळेला, तर अशी करून डब्यात भरून ठेवायची। नंतर ही जिरेपूड ही पण घालणार 1 चमचा, ह्याने पण चांगला स्वाद येतो। नंतर थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालणार आहे हे बघा। आणि ना मी बेसन पण मी भाजून ठेवते, आपल्याला बऱ्याचशा भाज्यांमध्ये आपल्याला बेसन लागतं हो की नाही, मग बेसन असं थोडं भाजून ठेवायचं हे बघा। आता हे आपल्याला हवं आहे त्याप्रमाणे मी 1 चमचा आणि थोडंसं अर्धा चमचा 1.5 चमचा बेसन घातलं आहे। आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे, आणखीन लिंबू पिळते, कारण हेच एकजीव व्हायला पाहिजे ना, हे सुकं होईल फळफळीत, त्याच्यामुळे थोडंसं मी लिंबू पिळणार आहे, अर्ध लिंबू म्हणजे ह्याच्यातला पावभाग पिळणार आहे बघा। हे चांगलं मिश्रण मी असं एकजीव करून घेते। तरी पण आपल्याला सुकं वाटलं ना तर याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण घालू शकता पण मी खोबरं घातलं आहे ना, ओलं खोबरं जरा भाजून घेतलं जरा चांगली चव येण्यासाठी म्हणून हे बघा। आता ह्या मिश्रणाला आपण आपल्याला समजा मीठ आपल्याला वाटलं की कमी पडत असेल तर हे मिश्रण आपण चाखून बघायचं आणि हवं असेल तर आपण ह्याच्यात मीठ घालू शकतो। हे बघा जराशी हळद टाकते हे जरा असं सुकंच वाटते ना, म्हणून त्याच्यामध्ये थोडं मध्ये तेल घालणार आहे 1 चमचाभर की जरा ते मऊ होईल। हे बघा झालं ना, जरासं ओलं असं वाटतंय ना। आता काय करायचं आहे, घ्यायची भेंडी ही आणि ह्याच्यामध्ये भरायचं आहे, ते जास्त जोराने असं उघडायचं नाही, काय होईल म्हणजे ते 2 तुकडे होतील मग त्याच्यासाठी। तर हे असे भेंड्या सगळं आतमध्ये भरून घ्यायचं सारण। हे बघा ह्या पद्धतीने
मी आता बाकी सगळे उरलेले भेंडे आहेत ना ते भरून घेते आणि भरून झाल्यानंतर तुम्हाला मी आपण कसे ह्याला टाकायचे आहेत पॅनमध्ये ते दाखवते. हे बघा, हे बघा, हे पॅन तापत ठेवलं आहे मी गॅसवरती. याच्यामध्ये 4 चमचे तेल घातलं आहे. आता तेल तापलं ना की फक्त पाव चमचा मी जिरं टाकणार आहे, कारण ह्याचा एक वेगळा स्वाद येतो म्हणून. हे बघा, जिरं पण चांगलं तडतडलं आहे. आता गॅस मी कमी करते आणि बघा ह्या ज्या भेंड्यांमध्ये मी भरून घेतले ना, हे बघा या भेंड्या मी या पद्धतीने लावते. आणि सगळ्या बाजूने चांगलं ते भाजून घ्यायचं. गॅस कमी केला आहे. बघा, हे सगळं लावून घ्यायचं ह्या पद्धतीने. आणि नंतर 2 मिनटं झाली ना की परतवायचं आणि सगळ्या 4ही बाजूने चांगलं भाजून घ्यायचा तो, की छान लागतो मग भेंडा. आता हे शिजलं ना, आळलं की जरा मग जवळ येईल भाजी, म्हणजे कमी होणार ना ते आळल्यानंतर. आता असंच आपण हे ठेवून घेऊया 2 मिनटंपर्यंत. गॅस जरा मी मीडियम करते, कमी केलेला ना, तेल तापलं होतं तेव्हा थोडं मीडियमवरती ठेवते गॅस. हे बघा 2 मिनटं आली ना, हे बघा या पद्धतीने परतून घ्यायचं. हे बघा असं खरपूस भाजले बघा, ही बाजूवरची खाली होती अशी परतून घ्यायची ती ह्या पद्धतीने. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आपल्याला भेंड्याच्या भाजीचे वेगवेगळे प्रकार करता येतात. ते तवा व्हेज करतात ना भेंड्याची, ती पण बरी लागते तशी. त्या ही बघा आपल्याला सोपी पद्धत. एक तर आपण कांदा खोबरं टाकून खाऊन जर कंटाळा आला असेल तर ह्या पद्धतीने आपण करू शकतो. आणि कुरकुरीत भाजले की छान लागतात भेंडे. हे तर सगळे मी परतून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा आता 5 मिनटं झाली आहेत. बघा किती छान भाजली आहे ती बघा ही. आता मी काय करणार माहिती आहे, ही अशीच पॅनमध्ये ठेवून देणार आहे की मी आणखीन ती कुरकुरीत राहील, हो की नाही. आणि जे काय भाजायची असेल तर ती पण भाजून जाईल. तर अशा प्रकारे आपण पटकन झटपट ही भरली भेंडी करू शकतो. ह्याला बुळबुळीतपणा अजिबात नाही, कारण आपण याच्यामध्ये लिंबू पिळलं आहे. तुमच्याकडे समजा आमचूर पावडर असेल ना, तर ती आमचूर पावडर घातली तरी सुद्धा चालेल. मी लिंबू घातलं आहे, त्यामुळे त्याला आंबटपणा असल्यामुळे त्याला अजिबात बुळबुळीतपणा नाही आहे. हे बघा मी तुम्हाला नंतर आणि 5 मिनटं ही अशीच ठेवून देते गॅस बंद करून ह्याच पॅनमध्ये. आणि नंतर तुम्हाला खाते बी दाखवते कशी कुरकुरीत आहे ती. तर मंडळी हे बघा एकदम कुरकुरीत अशा आणि एकदम थोडा वेगळा प्रकार भरली भेंडी हा तुम्हाला आईने दाखवलेला आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे त्या नक्की करून बघा. त्या कशा झाल्या हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आम्ही चॅनलवर इतरही भेंडीचे विविध प्रकार दाखवलेले आहेत, त्यामध्ये भेंडीचं सार, भेंडीचं तिकलं आणि भेंडीची भाजी. तर तेही व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर पण करा.